हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेवल 2 चा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण आज अध्याय 6 ध्यान योगचं अध्ययन करणार आहोत. तर प्रथम मंगलाचरणने आपण सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणी. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. सर्वांना सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली. त्यांनी लिहिलेल्या साध्या सोप्या भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवला आणि झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा लाभ घेऊ शकलो आपण. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली. आज वर्गाला उपस्थित राहून सेवा देणाऱ्या योजना माताजी, संजना माताजी दोघींनाही प्रणाम. दोघींचेही धन्यवाद. टेक्निकल टीमचे धन्यवाद. या सर्वांच्या सहकार्यानेच आपण हा आपला अभ्यासक्रम पुढे नेत असतो. उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम. आणि आज आपण आता ध्यानयोग सुरू करतोय. 5 अध्याय आपले पूर्ण झालेले आहेत आणि आजच्या अध्यायाचं नाव ध्यान योग आहे. 1 मिनिट, मी जरा योजना माताजींना होस्ट करते. संजना माताजी पण आल्या का? आलेले आहेत. हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण माताजी. हा, तर आजचा अध्याय ध्यान योगाचा आहे आणि या अध्यायामध्ये अष्टांग योगाची विधी आपण समजून घेणार आहोत. तर आजचा अध्याय जेव्हा आपण पूर्ण करू, हा 6वा अध्याय जेव्हा पूर्ण होईल, तर त्यावेळेला 1/3 भगवद्गीतेचं अध्ययन आपण पूर्ण केलं असं म्हटलं जाईल. भगवद्गीतेमध्ये एकूण जे 18 अध्याय आहेत, त्यांची विभागणी 3 विभागात केलेली आहे. पहिले 6 अध्याय हे कर्मयोगावर आधारित आहेत आणि मागच्या काही अध्यायामध्ये आपण शिकतोच आहे, कर्म बद्दल जाणून घेतोय, कर्माचं महत्व आणि कर्म आपल्याला कशी बद्ध करतात. तशीच ही कर्म कुठल्या मनोभावाने केली तर आपल्याला ती मुक्त करतात, हेही आपण समजू शकतो आहे. तर पुढचे म्हणजे 7 ते 12 हे अध्याय भक्तियोगाचं आपल्याला भक्तियोगाची माहिती देतात आणि शेवटचे 6 अध्याय 13 ते 18 अध्याय हे ज्ञानयोगाचं महत्व आपल्याला सांगतात. आजच्या अध्यायामध्ये अष्टांग योगाचं महत्व आपण जाणून घेणार आहोत. मन आणि इंद्रिय यांना संयमित करण्यासाठी या अष्टांग योगाचं खूप महत्व आहे. आजच्या अध्यायाबद्दल, मनाबद्दल आपण खूप काही जाणून घेऊ. मन हे फार महत्वाचं म्हटलं जातं, कारण मनाचा गुण आहे अस्थिरता. त्यामुळे जसं मन विचार करेल तशीच कृती करायला इंद्रिय वळतील. बुद्धीचा वापर न करता केवळ मनामध्ये आलेल्या विचारांवरती जर का इंद्रियांनी कृती केली तर त्याचा काय परिणाम होतील हेही आपण समजून घेऊया. मन हे किती शक्तिशाली आहे आणि योग्य प्रकारे या शक्तीचा वापर झाला तर केवढं विलक्षण कार्य करू शकते हेही आपल्याला आजच्या अध्यायावरून समजू शकतं. तर बघा, पहिले 6 अध्याय जे आहेत त्यामधले 5 अध्याय आपण पूर्ण केले. या विभागामध्ये आपण बघतोय कर्मांबद्दलचं सखोल ज्ञान कृष्णांनी अर्जुनाला दिलेलं आहे. अर्जुनाच्या माध्यमातून हे ज्ञान आपणही घेतलेलं आहे. तर 3 प्रकारची कर्म आतापर्यंत आपण शिकलो.
कोण सांगू शकेल? आपण ही उजळणी करतोय आजच्या अध्यायाकडे वळण्यापूर्वी. कोणाला आठवत आहेत 3 प्रकारची कर्म? हरे कृष्ण. कोण सांगू शकेल? प्रयत्न करूया. 3 प्रकारची कर्म कुठली आहेत? कोणालाच आठवत नाहीये का? आठवा बरं. आपण अनेकदा या कर्मांच्या बद्दल बोलतो ना. 3 प्रकारची कर्म. कुठल्या 2 प्रकारची कर्म आपल्याला टाळली पाहिजेत, जी आपल्याला बंधनात अडकवतात, आणि कुठलं प्रकारचं कर्म आपल्याला केलं पाहिजे ज्यामुळे आपण बंधनातून मुक्त होतो? बघा, आता एवढ्या हिंट्स दिल्या, ह्याच्यानंतर आठवतंय का? प्रयत्न करा बरं. बरं, सगळ्यांना अनम्यूट करता येतंय ना? हो, येतंय. प्रभूजींना आठवतायत का? पवन प्रभूजी सांगा बरं. हरे कृष्ण. माताजी, मी बोलू? हा, हो हो, सांगा ना माताजी. हरे कृष्ण. महानंदा माताजी सांगा. हरे कृष्ण. कर्म, विकर्म आणि अकर्म. हा, बरोबर. हरी बोल माताजींच्यासाठी. कर्म, अकर्म, विकर्म. कर्म म्हणजे काय? आपण म्हटलं की शास्त्राच्या अनुसार केलेली कर्म, हा, चांगली कर्म. विकर्म म्हणजे शास्त्राच्या विरुद्ध, शास्त्राने जी कर्म नाही म्हणून सांगितली अशी कर्म. आणि अकर्म म्हणजे ज्या कर्माचं बंधन लागत नाही. आता आपण हेही समजून घेतलं होतं की एक क्षणही आपण कर्म केल्या वाचून राहू शकत नाही. कर्म तर आपल्याला करावीच लागतात. मग ती कशा प्रकारे करावी? तर कृष्ण काय म्हणतात की कर्माची गुंतागुंत समजायला सोपी नाहीये. तर त्यासाठी आपण या कर्माचं ज्ञान अधिकृत गुरूंकडून जाणून घेतलं पाहिजे. कारण ही कर्म आपल्याला बद्ध तरी करतील किंवा मुक्तीकडे घेऊन जातील. चांगल्या कर्माचं चांगलं फळ मिळेल, स्वर्ग प्राप्ती होईल, पण आपला पुण्य संचय संपला की परत पृथ्वीवरती जन्म घ्यावाच लागेल. वाईट कर्मांची वाईट फळं भोगण्यासाठी प्राणी, पक्षी, कृमी, कीटक, वृक्ष असंही शरीर आपल्याला प्राप्त होईल. आणि या सर्व भोग योनी म्हटल्या जातात. कृष्णांचं पूर्ण विस्मरण असतं अशा योनीमध्ये. तर या पशुपक्षाच्या जन्मामध्ये म्हटलेलं आहे. पण मनुष्यांचा जन्म कसा आहे? भाग्याचा म्हटला जातो. दुर्लभ मानुष जन्म म्हटलेला आहे. प्रल्हाद महाराज म्हणतात. तर या जन्मामध्ये आपण ज्ञान घेऊ शकतो. मनुष्याच्या जन्मामध्ये त्याप्रमाणे आचरण करू शकतो आणि अधोगतीपासून आपला बचाव करू शकतो. जी काही प्रगती ऊर्ध्व दिशेने भगवत धामाकडे करायची आहे ना, ती संधी केवळ मनुष्य जन्मातच आपल्याला मिळते. तर म्हणून भगवद्गीतेचं ज्ञान आपण घेतो, ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करतो. आता कालचा अध्याय जो आपण शिकलेलो आहे, अध्याय 5 कर्मसन्यास योगाचा, यामध्ये आपण अकर्माबद्दल किंवा निष्काम कर्माबद्दल जाणून घेतलं. अकर्म म्हणजे कृष्णांच्या आनंदासाठी केलेलं कार्य, आणि कर्माचं फळ आपण कृष्णांना अर्पण केलेलं आहे. ज्याचा लाभ काय मिळणार आहे आपल्याला? तर आपण कर्मबंधनातून मुक्त होतो. चांगली वाईट ही कर्माच्या प्रतिक्रिया आपल्याला बद्ध करतात आणि पुन्हा पुन्हा आपला जन्म मृत्यू या चक्रातच आपण अडकून बसतो. आणि पुन्हा जन्म घेणं म्हणजे भौतिक जगातील सर्व दुःखांना सामोरं जाणं आलं. आता हे आपण ज्ञान घेतलं या अध्यायातून आणि महत्व जाणून घेतलं कर्मांच्या बद्दलचं. तर भगवद्गीतेचा उपदेश बघा, समजायला साधा आहे, सोपा आहे आणि सहजपणे तो आपण आत्मसातही करू शकतो. निष्काम कर्मयोग करण्यासाठी कुठे आपल्याला खडतर तपस्या करायला सांगितलेली नाही, कुठे वनात जायचं नाहीये. तिथे राहून आपण जिथे आहोत तिथे राहूनच आपल्याला कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळत, नोकरी व्यवसाय जे काही आपण करत असू ते सांभाळत कृष्णांबरोबर जोडून घेऊ शकतो. कृष्णांना केंद्रस्थानी ठेवून आपलं जीवन तशा प्रकारे आपण चालवू शकतो. आणि हे करण्याचा लाभ म्हणजे या दुःखालयातून निघून कृष्णधामात जाण्यासाठी आपण मार्ग बनवत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की एकदा भगवत धामामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा आपला पुनर्जन्म इथे दुःखालयामध्ये होत नाही. कृष्णांच्या सच्चित आनंद अशा कृष्णधामामध्ये त्यांच्या सेवेमध्ये आपण नित्य आनंदात राहू शकतो. आता आजचा जो हा अध्याय आहे कर्म योगाचा, यामध्ये आपल्याला ध्यान योगाबद्दल सांगितलेलं आहे. मनाशी संबंधित हा अध्याय आहे. तर आपण समजून घेतलं की प्रत्येक कर्माची प्रतिक्रिया असते. जसं म्हटलं आपण की दगड आपण वरती उडवला तर तो येऊन आपल्या डोक्यात पडेल, किंवा बॉल समोर भिंतीवरती फेकला आपण तर तो भिंतीवर आपटून परत आपल्याकडे येईल. म्हणजे कर्म आहे म्हणून
त्याची प्रतिक्रिया पण आहे. तर जसं कर्म करू तसेच परिणाम आपल्याला भोगावे लागतात. अशा प्रकारे आपल्या जीवनात येणारी जी दुःख आहेत, सुख आहेत, त्याला कारणीभूत हा आपण असतो. दुःख आली म्हणून आपण भगवंतांना दोष देऊ शकत नाही. आता तुम्ही बघितलं तर आता शहरातलं जीवन काय किंवा आता गावाकडचंही जीवन खूप कठीण होत चाललंय. आपल्याला शुद्ध हवा, मुबलक पाणी अशा गोष्टी म्हणजे बेसिक आपण म्हणतो ना मूलभूत आवश्यकता ज्या मनुष्याच्या आहेत, तर त्या पण आता तशा प्रकारे आपल्याला पूर्वीसारख्या मिळणं अवघड होत चाललंय. कारण मनुष्याने प्रगतीच्या नावाखाली निसर्गाचा ऱ्हास केलेला आहे. अनेक ठिकाणी जंगलतोड होते. हजारोंच्या संख्येने शहरात म्हणजे रस्ता वाढवायचा म्हणून झाडं इत्यादी कापली जातात. आणि आपली तक्रार असते किंवा हवा घेण्यासाठी, श्वास घेण्यासाठी आपल्याला शुद्ध हवा मिळत नाही. पण ही झाडं कोणी कापली? माणसानेच कापली ना, म्हणजे दोष तर माणसाचाच आहे. आता काही दिवसांपूर्वी तुम्ही ऐकलं असेल अमेरिकेमध्ये कॅलिफोर्नियामध्ये खूप मोठा वणवा पेटलेला होता किंवा म्यानमारला काही महिन्यांच्या पूर्वी भूकंप झाला. अगदी पत्त्यांचा म्हणजे एखादा बंगला कसा पडावा तशा उंच इमारती कोसळल्या आहेत तिथे. हे व्हिडिओ आपण पाहिले होते बातम्यामध्ये. कुठे आपण अतिवृष्टी येऊन पूर येताना बघतोय, कुठे भीषण गरमी पडताना. आता हे सगळं कसं होतंय? कुठेतरी भगवंतांच्या साठी त्यांच्या संतुष्टीसाठी कार्य न करता आपण स्वतःच्या मनाला येईल तसं मनुष्य कार्य करायला लागलेला आहे. प्रकृतीवरती स्वामित्व गाजवतोय, मनाला येईल तसं वागतोय. गर्भपाताचं प्रमाण वाढलेलं आहे, गायींची हत्या वाढलेली आहे. तर श्रीला प्रभुपाद याबद्दल म्हणत असत की जगामध्ये अधिकांश लोक हे मांसाहारी होत चाललेले आहेत आणि प्रत्येक सेकंदाला हजारोंच्या संख्येने प्राण्यांची त्यासाठी हत्या होत असते. या सर्व गोष्टींचा परिणाम म्हणजेच अशा नैसर्गिक आपत्तीचा आपल्याला सामना करावा लागतोय. पुढे 13व्या अध्यायामध्ये एक श्लोक आहे, कार्यकारण कर्तृत्वे हेतुर प्रकृतिरुच्यते पुरुषः सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. म्हणजे काय? तर प्रकृती सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असते, पण जीव हा या संसारातील सुखदुःखांच्या उपभोगास कारणीभूत असतो. म्हणजे आपण जी कृती करू त्याची प्रतिक्रिया आपल्याला मिळेलच अशी ही या भौतिक जगाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आता विचार करा, कोणी व्यक्ती आहे जो आपल्या तब्येतीबद्दल थोडा सतर्क आहे, सजग आहे, तर प्राणायाम करेल, तो सकाळी उठून योगासनं करेल, सकाळी वॉकला जाईल, सात्विक शाकाहारी भोजन प्रसाद म्हणून खाईल, जप करेल, तर त्या ह्या सर्व गोष्टी करण्याचा एक प्रकारचा परिणाम त्याच्या आयुष्यावरती होईल. आणि याच्या उलट कोणी आता मांसाहार करत असेल, नशा, जुगार इत्यादी असा प्रकारे जगत असेल, तर त्याचा परिणाम मात्र वेगळा असेल. त्यामुळे जसं कर्म करू तसाच परिणाम पण त्याचा असेल. आपल्याला चांगलं कर्म केलं तरी आपल्याला शरीर घ्यावंच लागेल ते पुण्य भोगण्यासाठी. परत जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या चक्रातून जावं लागेल. वाईट कर्माचा वाईट परिणाम भोगण्यासाठीही शरीर आपल्याला मिळेलच. मग चांगलं वाईट कर्म न करता कृष्ण भावना भावित म्हणजे अकर्म ज्याला म्हटलेलं आहे ते करायला हवं. आणि ज्यामुळे आपल्याला कर्माचे परिणाम भोगावे लागणार नाहीत. कर्मबंधनातून आपण मुक्त होऊ. आणि हेच कर्म करण्याचं कौशल्य म्हणजे आपण म्हणतो ना आर्ट ऑफ परफॉर्मिंग कर्म, की योग हा कर्मसु कौशलम, हे आपल्याला कर्मयोग या ह्याच्या विभागामध्ये आपण शिकतोय. आता एकदा काय झालं की एका जंगलामध्ये माकडांचा कळप होता आणि तहानलेली होती ही माकडं. 20-25 माकडं पाण्याच्या शोधामध्ये फिरत होती. तळ्याकाठी एका ते येतात, तहानलेले असल्यामुळे पाणी दिसतात, झाडावरून पटापट उड्या मारतात, खाली उतरतात आणि तळ्यातून पाणी पिणार एवढ्यात त्यांच्यातला जो अनुभवी माकड असतं तर ते त्यांना सगळ्यांना थांबवतं आणि म्हणतं, पटकन मागे या, मला इथे ना पाण्याच्या बाहेर कसले तरी पायाचे ठसे दिसत आहेत, ज्याच्यावरून मला वाटतंय की ती मगर असेल पाण्यामध्ये. तर ते ऐकताच आता सगळी माकडं पटकन बाजूला होतात. तहान तर लागलेलीच असते सगळ्यांना, पण आता काय करायचं? पाणी समोर असलं तरी मगरीच्या भीतीमुळे पाण्याजवळ जाणं कठीण. विचार करीत बाजूला बसले असताना त्यांना पाण्यात हालचाल दिसते आणि मगर आहे हे त्यांना निश्चित होतं. आता हे माकड जे असतं, जे अनुभवी माकड असतं, त्यांच्यामधलं ते हुशार असतं आणि त्याचं म्हणणंही सर्वजण ऐकत असतात. त्यामुळे ते अनुभवी माकड म्हणतं की आता आपण इथे नको, माझ्या मागे या तुम्ही, मी तुम्हाला सांगतो काय करायचं ते. ते अनुभवी माकड त्यांना एका शेतात घेऊन जातो, जिथे खूप उंच उंच गवत वाढलेलं असतं. एक विशिष्ट प्रकारचं गवत असतं ज्याच्या काड्या आतून पोकळ असतात. तर या उंच गवताच्या ज्या काड्या असतात ते तो माकड तोडू लागतो आणि बरोबर त्याच्या जे इतर माकडं जी असतात तीही ते तोडतात सर्व काड्या गवताच्या.
आणि खूपच उंच अशा त्या असतात. परत सगळेजण तळ्याकाठी येतात आणि झाडावर बसूनच त्या गवताच्या काड्यांचा स्ट्रॉ सारखा उपयोग करून त्याचं पाणी पिऊ शकतात. म्हणजे मगरीच्या तावडीत पकडले न जाता ते पाणी पिऊ शकतात. तसंच आपल्याला या भौतिक जगामध्ये कर्म करायची आहेत, पण कर्माच्या फळाच्या बंधनापासून मुक्त राहायचंय. म्हणून कृष्णांनी उपाय काय सांगितला, की माझ्या आनंदासाठी कर्म करा, कर्माचं फळ मला अर्पण करा. आता कृष्ण तर सर्व गोष्टींचे उगम आहेत आपण म्हणतो. सर्व गोष्टी ह्या त्यांच्यापासूनच आलेल्या आहेत. म्हणून जेव्हा आपण कुठलीही गोष्ट प्रथम कृष्णांना अर्पण करतो, त्या गोष्टीचा उपयोग त्यांच्या सेवेमध्ये करतो, त्याची आवश्यकता त्यांना असते म्हणून नाही, तर आपला लाभ होत असतो हे लक्षात ठेवून तेव्हा आपण कृष्णांची कृपाही प्राप्त करत असतो. कल्पना करा आता एखाद्या मार्केटमध्ये कोणा एका माणसाचं चपलाचं बुटाचं दुकान आहे आणि या मार्केटमध्ये राज्याचे मुख्यमंत्री काहीतरी उद्घाटनाला आलेत किंवा भेट द्यायला काही कारणाने आलेत आणि अचानक त्यांची चप्पल तुटली, तर मग हे मुख्यमंत्री या माणसाच्या दुकानात जातील आणि तिथून एक नवीन चप्पल ते घेतील. आता दुकानदाराने अर्थातच मुख्यमंत्र्यांना चप्पल द्यायची आहे म्हटल्यावर तो काही पैसे घेणार नाही. त्याच आणि मुख्यमंत्री दुकानात आले म्हटल्यावर कोणीतरी त्यांचे फोटो इत्यादी घेईल. आता मुख्यमंत्री तर आपल्या ज्या कामासाठी आले ते तिथून जातील पुढे त्या कामाला, पण आता या दुकानदाराची बाजू बघा तुम्ही. त्याने आता हा फोटो घेतलेला आहे दुकानात, तो लावेल तो फोटो सगळीकडे, वर्तमानपत्रात इत्यादी सगळ्यांना सोशल मीडियावरती सांगेल की मुख्यमंत्री माझ्या दुकानात येऊन गेले. सगळीकडे जाहिरात होईल, कस्टमरची त्याची संख्या पण वाढेल, त्याच्या मालाचा खप पण होईल. म्हणजे मुख्यमंत्री सारख्या एखाद्या श्रेष्ठ व्यक्तीला त्याने भेट स्वरूपात दिल्यामुळे त्याचा लाभच लाभ झाला. तसंच कृष्णांशी जोडून घेतल्याने आपल्याला लाभच होतो. आपल्या जीवनात कृष्णांची कृपाच प्राप्त होते. आपल्या जीवनाला कृष्णांच्या बरोबर जोडल्याने कृष्णांची कृपा प्राप्त करण्याची संधी आपण प्राप्त करत असतो. त्याचा लाभ कृष्णांना होत नाही, लाभ आपल्याला असतो, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. म्हणजे जे पण कर्म आपण करू त्याचं फळ प्रकृतीकडून आपल्याला मिळतं. पण कृष्णांच्यासाठी कर्म केल्याने, त्यांना शरण गेल्याने या प्रकृतीच्या बंधनाला आपण पार करू शकतो. कायिक, वाचिक, मानसिक किंवा धनसंपत्ती इत्यादी जी काही भौतिक ऐश्वर्य आपल्याला प्राप्त झाली आहेत ती वापरून निस्वार्थपणे निष्काम भावाने कृष्णांची सेवा केली तर या भौतिक जगातून आपण आपली सुटका करून घेऊ शकतो. तर 5व्या अध्यायापर्यंत आपण हा निष्काम कर्मयोग कसा करायचा ह्याच्याबद्दलचं ज्ञान घेतलं आणि आता या अध्यायामध्ये आपण अष्टांग योग किंवा ध्यान योगाचं बद्दल जाणून घेणार आहोत. तर अष्टांग योगाची शेवटची पायरी आहे समाधी आणि या समाधीच्या स्तरापर्यंत जर का उन्नत व्हायचं असेल तर इंद्रिय आणि मन संयमित हवं. इंद्रिय तृप्तीच्या मागे धावणारं जर का मन असेल, म्हणजे असंख्य इच्छा ज्या मनामध्ये आहेत, तर हा अष्टांग योग जमणं शक्य नाही. तर म्हणून निष्काम कर्मयोग करता करता प्रथम चित्तशुद्धी झाली पाहिजे आणि मग अष्टांग योगाकडे त्या साधकाला वळता येईल. या अध्यायाच्या सुरुवातीला कृष्ण त्यासाठीच निष्काम कर्मयोगाबद्दलच बोलतात आणि त्यानंतर मग अष्टांग योगाचं ज्ञान देतात. तर अष्टांग योगाचे 2 स्तर आपल्याला सांगितलेत. पहिला टप्पा ज्याला आपण म्हणतो सुरुवातीचा टप्पा आरुरुक्ष स्तर आणि जो प्रगट टप्पा आहे त्याला योगारूढ स्तर असं म्हटलेलं आहे. दोन्ही टप्प्यांबद्दलचं कृष्णांनी ज्ञान दिलंय आणि हे अष्टांग योगाचं ज्ञान घेतल्यानंतर आता अर्जुनाला समजतं की हा योग करायला खूप अवघड आहे. त्यानंतर तो कृष्णांना प्रश्न विचारतो की आता एखादा योगी जो अष्टांग योगाचा अभ्यास त्याने सुरू केलाय पण तो पूर्ण करण्यात तो अयशस्वी राहिला, म्हणजे समाधीच्या स्तरापर्यंत पोचू शकला नाही तो योगी, तर मग पुढे त्याची गती काय होते. तर आणि त्यावरती उत्तरही कृष्ण देतात आजच्या अध्यायामध्ये आणि सर्वात शेवटी कृष्ण सांगतात की सर्व योग्यांमध्ये भक्तियोगी हा सर्वश्रेष्ठ आहे. आपल्याला या अध्यायातील श्लोक समजावून सांगताना तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद सांगतात की भक्तियोग करत असताना कृष्ण भक्त कसा अष्टांग योगामधील ज्या गोष्टी आहे ना तो पाळू पण शकतो आणि आपली प्रगती घडवून आणू शकतो. भक्तिमय सेवा करीत असतानाच भक्त आपली इंद्रिय आणि मन यांना संयमित करू शकतो. त्यामुळे अष्टांग योग करण्याची आवश्यकता त्याला भासत नाही. हा जो वैष्णव भक्त आहे किंवा भक्ती योगी जो आहे तो सर्वश्रेष्ठ योगी म्हटला गेलेला आहे आणि हे आपल्याला श्रीला प्रभुपाद यांनी श्लोकाच्या तात्पर्यामध्ये खूप व्यवस्थितपणे समजून सांगितलंय. तर त्यामुळे सगळ्यांनी वाचावा असं सगळ्यांना मी सांगते.
ज्यांच्याकडे पुस्तक आहे त्यांनी वाचावा, ज्यांच्याकडे पुस्तक नाही त्यांनी आवर्जून पुस्तक घेऊन ते वाचण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा. तेव्हा आपल्याला खूप व्यवस्थित समजेल की अष्टांग योग हा किती क्लिष्ट मार्ग आहे, पण भक्तियोगी तोच तर. आपण जसं म्हटलं, भक्तियोगी कुठे जिथे आहे तिथे राहून कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पडत, आपला नोकरी व्यवसाय सांभाळत त्या स्तरापर्यंत पोचू शकतो. आणि भक्तिमय सेवा करणारा भक्ताने अष्टांग योगाच्या अवघड पायऱ्या पार जरी केल्या नाहीत तरी कृष्णांची प्रेमपूर्वक भक्तिमय सेवा करीत असताना आपली चित्तशुद्धी घडून आणू शकतो आणि आपली प्रगती सुरू ठेवू शकतो. आता फळाबद्दल अनासक्त कोण असतो? तर जो स्वतःला कर्ता मानत नाही. भगवंत भौतिक प्रकृतीचे स्वामी आहेत आणि सर्व बद्ध जीव हे प्रकृतीच्या नियमांच्या अधीन आहेत. हे सत्य जोपर्यंत कोणी जाणू शकत नाही ना, तोपर्यंत त्याला शांती प्राप्त होत नाही. हे आपण शांतीसूत्र 5व्या अध्यायाच्या शेवटी शिकलो होतो बघा. निष्काम कर्म करणारा म्हणजे कर्मफळाची आसक्ती न ठेवता केलेल्या कर्मामुळे आपली कर्मबंधनातून मुक्ती होत असते. कर्माची प्रतिक्रिया आपल्याला लागू पडत नाही, कारण कृष्ण सर्वश्रेष्ठ आहेत, भोक्तारम यज्ञ तपसाम आहेत. त्यांच्याहून श्रेष्ठ, भगवंताहून श्रेष्ठ कोणी नाही हे मान्य केल्याने आपल्याला शांती प्राप्त होते. हे शांती सूत्र आपण समजून घेतलं. म्हणजे इथेही निष्काम कर्मयोगाचं महत्व आपण जाणून घेतलेलं होतं. तर आता पहिल्या श्लोकापासून आजच्या आपण सुरू करूया. हरे कृष्ण. आज अनुवाद वाचनाची सेवा कोण देणार आहे? मी देऊ अर्चना का? माताजी देतील का? हा चालेल. हरे कृष्ण माताजी. हा. हरे कृष्ण. हा वाचा माताजी. माताजी हरे कृष्ण. श्री भगवान उवाच अनाश्रित कर्म फलम कार्यम कर्म करोति यः स संन्यासी च योगी च निर्विघ्नं चाक्रिय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जो आपल्या कर्मफळावर आसक्त नसून कर्तव्य म्हणून आपले कर्म करतो तोच वास्तविक संन्यासी आणि वास्तविक योगी होय. पण जो अग्निहोत्राधिक कर्म करीत नाही तसेच आपले कर्तव्य ही करीत नाही तो संन्यासी किंवा योगी सुद्धा नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर जसं आपण म्हटलं, कोणी कर्मफळापासून अनासक्त झाल्याशिवाय अष्टांग योग करू शकत नाही. तर त्यासाठी प्रथम साधकाला निष्काम कर्मयोग करून आपली चित्तशुद्धी करून घ्यावी लागते. त्यानंतरच तो अष्टांग योगासाठी प्रगत होऊ शकतो. त्यासाठी अध्यायाची सुरुवातीचे काही श्लोक जे आहेत ना, तर कृष्ण निष्काम कर्मयोगाबद्दलच बोलतात. तर पहिल्या या श्लोकामध्ये निष्काम कर्मयोगाबद्दल कृष्ण म्हणालेत की खरा संन्यासी कोण? तर जो कर्म करतो पण कर्माचं फळ स्वतःकडे घेत नाही, तो स्वतःच्या स्वार्थासाठी कर्म करत नाही, तो विहित कर्म करतो. विहित कर्म म्हणजे वेदांच्या द्वारे सांगितले, शास्त्रांच्या अनुसार सांगितलेली कर्म त्या प्रकारे तो करतो. आणि इथे आपल्याला श्रीला प्रभुपादांनी समजवलेलं आहे तात्पर्यामध्ये की कर्म न करणारा म्हणजे संन्यासी नाही. कर्म तर आपल्याला करावीच लागतात, कर्म केली पाहिजेत, पण कर्म फळाचा त्याग केला पाहिजे. म्हणजे कर्मफळ कृष्णार्पणम केलं पाहिजे. तर इथे भौतिक जगात कसं असतं बघा, प्रत्येक जण काहीतरी स्वार्थ हेतूने, लाभप्राप्तीच्या हेतूने कर्म करत असतो आणि कर्मफळाचा उपभोग घेण्याची त्याची इच्छा असते. तर 5व्या अध्यायात आपण काय शिकलो की आपल्याला स्वतःच्या आनंदासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी कर्म करायची नाहीयेत. कर्माच्या फळाचा उपभोग न घेता ती कृष्णांना अर्पण करायचेत, म्हणजे कृष्ण भावना भावित कर्म करायचेत, हे आपलं कर्तव्य समजलं पाहिजे. आता हा जो परिपूर्ण संन्यासी आहे किंवा जो परिपूर्ण अष्टांग योगी आहे तो कोण आहे? तर ज्याला वैयक्तिक संतुष्टीची मुळीच इच्छा नाहीये, तर कृष्णांना संतुष्ट करणं हेच माझं कर्तव्य आहे असं त्याने मानलेलं आहे. पण आता जो अष्टांग योगी, ज्याला भौतिक इच्छा नसतील पण जर का त्याला सिद्धी प्राप्त करायची इच्छा असेल तर त्यालाही परिपूर्ण योगी म्हणता येणार नाही. खरा संन्यासी असतो असा की ज्याची प्रार्थना कशी असते की मला धनाचा उपभोग घेण्याची पण इच्छा नाही, काही अनुयायी एकत्र करण्याची ही माझी इच्छा नाही, केवळ मला तुमची सेवा करायला मिळो भगवंता, ही माझी प्रार्थना आहे. म्हणजे कृष्णांना संतुष्टी देणं हा एकमेव उद्देश या संन्यासीचा असतो. तर कृष्ण सांगतात की निष्काम कर्मयोगीला ही जाणीव असते की त्याच्या मनामध्ये अनर्थ आहेत, काम, क्रोध, लोभ इत्यादी अनर्थ आहेत, अशुद्धता आहेत आणि चित्तशुद्धीसाठी ते भगवंतांच्या आनंदासाठी तो कर्म करतो, हे अनर्थ दूर जावेत म्हणून. तर हळूहळू त्याची चित्तशुद्धी होऊ लागते, त्याच्या हृदयामध्ये ज्ञान प्रकाशित होतं. ज्ञान काय प्रकाशित होतं? तर मी शरीर नसून मी आत्मा आहे.
आणि अशा प्रकारे निष्काम कर्म निस्वार्थपणे भगवंतांच्या सेवेत तो करत राहिला तर त्याला समजून येतं की या परम सत्य भगवंतांचा मी अंश आहे. हे भगवंत प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा म्हणून स्थित आहेत आणि ह्या परमात्म्याला आता मी कसं जाणू शकेन, म्हणून निष्काम कर्मयोगी ध्यान करू लागतो आणि मग पुढे तो ध्यान योगात प्रगत होतो. आता बघा, कोणी जो आता कुटुंबात आपल्या पत्नी मुलांच्या सह आई वडिलांच्या सह राहत असेल, त्याने विचार केला की आता सगळं काही अचानकपणे मी सोडून देतो आणि ध्यानयोगी बनतो, तर ते शक्य नाही आणि ते योग्य पण नाही. आणि कृष्ण या श्लोकामध्ये आपल्याला सांगतात बघा, पहिला शब्द आहे ना, श्री भगवान उवाच अनाश्रितः. आता अनाश्रित होऊन जो आपली कर्मफळ कृष्णांना अर्पण करतो, तर अनाश्रित म्हणजे काय? कर्मफळावरती जो आश्रित नाहीये, कर्मफळाबद्दल अनासक्त आहे, तो एक संन्यासीच्या समानच आहे. तो कर्म करतो पण सर्व कार्य तो कृष्णांच्या आनंदासाठी करतो. म्हणून म्हटलंय नाश्रितः कर्मफलम कार्यम कर्म करोति यः. भगवंतांनी जे काही दिलं आहे त्याच्यात तो संतुष्ट आहे. जप करणं, मंगल आरतीला जाणं, भगवद्गीता श्रीमद भागवतमचं नियमित पठण श्रवण करणं, भक्तांचा संग ठेवणं, मंदिरात सेवा देणं, आपल्या अर्थार्जनाचा काही भाग भगवंतांच्या सेवेमध्ये नियमितपणे दान देणं, अन्न हे कृष्णांना अर्पण करून मगच प्रसाद म्हणून घेणं, परजीवांना प्रेम देणं, आश्रय देणं, या सर्व कार्य तो भगवंतांच्या बरोबर जोडत गेल्याने मनामध्ये भौतिकाच्या बद्दल त्याची अनासक्ती येते हळूहळू क्रमशः आणि तो भगवंतांच्या प्रती अधिक आसक्ती त्याची वाढत जाते. तर जेव्हा अशा प्रकारे चित्त शुद्धी होते तेव्हा आता तो अष्टांग योग ची विधी करायला पात्र ठरतो. असंच एकदम कोणी अचानकपणे ठरवून अष्टांग योगाची साधना करू शकत नाही, हे आपण समजून घेतलं. आता दुसरा श्लोक बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यम संन्यासमेति प्राहुर्योगं तं विद्धि पांडव, नह्य संन्यस्त संकल्पो योगी भवति कश्चन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पांडुपुत्रा, ज्याला संन्यास म्हणतात तोच योग अर्थात ब्रह्माशी युक्त होणं होय. कारण मनुष्य इंद्रिय तृप्तीच्या इच्छेचा त्याग करीत नाही तोपर्यंत तो योगी होऊ शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जो अष्टांग योगी आहे आणि जो भक्ती योगी आहे, या दोन्ही मधलं साम्य या श्लोकात कृष्णांनी सांगितलंय. आणि तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपादही सांगतात की व्यक्ती जो कृष्ण भावना भावित आहे तो संन्यासी पण आहे आणि योगी पण आहे. आता हे कसं काय, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आता भक्तियोगी आपण म्हटलं, इंद्रिय आपली कृष्णांच्या सेवेमध्ये नियोजित करतो, प्रेममय भक्तिपूर्वक सेवा करतो आणि ह्याचा परिणाम म्हणजे त्याच्या हृदयातले अनर्थ नाहीसे होतात, अशुद्धता जाऊन आता त्याची चित्तशुद्धी होते. कृष्णांची प्रेममय सेवा करत असताना त्याला खूप समाधान, आनंदही प्राप्त होत असतो आणि कृष्ण भावना भावित व्यक्ती त्यामुळे कोणाचा द्वेष करत नाही, कोणावरती क्रोधी होताना दिसत नाही. म्हणजे कृष्णांची सेवा करत असतानाच त्याची इंद्रिय मन ही संयमित राहतात. आता अष्टांग योगी जेव्हा इंद्रिय मन संयमित ठेवण्यासाठी अष्टांग योगाची विधीचं आचरण करतो, यम नियम आसन प्राणायाम ही जी विधी आहे त्याचं आचरण करतो, त्यासाठी त्याला एकांतात राहावं लागतं, सर्व नियमांचं यम नियम इत्यादींचं अगदी काटेकोरपणे पालन करावं लागतं, तेव्हाच त्याच्या हृदयातील अनर्थ निघून जातात. पण भक्तियोगी मात्र हेच कार्य एकांतात न जाता कुटुंबासोबत राहून नोकरी इत्यादी सांभाळत कठोर नियमांचं पालन न करता मन आणि इंद्रियांचं संयमन करू शकतो. म्हणजे भक्तियोगी पण परिपूर्ण संन्यासीच असतो असं आपल्याला सांगितलेली आहे. त्या भगवंत काय म्हणतात की योग आणि संन्यास हे एक समान आहेत. संन्यासी का म्हटलेलं आहे, कारण त्याचा भौतिक जगाकडे आकृष्ट तो होत नाही, त्याची चित्तशुद्धी झालेली आहे. जोपर्यंत अनर्थ आहेत चित्तामध्ये तो तोपर्यंत मनुष्य भौतिक जगामध्ये विविध काम करायला, कार्य करायला प्रेरित होतो. इथे जाऊया, ते करूया, मोठं घर घेऊया, मोठी गाडी घेऊया, सत्ता संपत्ती सुंदर स्त्री या सर्व इच्छा असतात त्याच्या आणि त्या प्राप्त करण्यासाठी तो भौतिकामध्ये कार्य करतो. पण संन्यासीच्या अशा कुठल्याही भौतिक इच्छा नसतात. पण चित्तशुद्धी न होता जर का कोणी संन्यासी बनायचं ठरवलं तो मात्र मिथ्याचार होतो. म्हणून कृष्ण अर्जुनाला सांगतात की तू क्षत्रिय आहेस, तू गृहस्थ आहेस, तुझी कर्तव्य तू पार पाड आणि अशा प्रकारे निष्काम कर्म करत राहिल्याने तुझ्यामध्ये विरक्ती येईल आणि मग तुझ्यात आणि संन्यासामध्ये काहीच फरक उरणार नाही. तू पण या भौतिक जगातून विरक्त होशील, जसा आता हा संन्यासी विरक्त आहे आणि भगवत धामामध्ये जायला प्रगती करतो आहे.
तर कृष्ण भावनेच्या आचरणाने इंद्रिय संयमनाचा पण हेतू साध्य करता येतो. पण ध्यानयोगी मात्र यम नियम अशा अष्टांग योगाच्या कठीण रस्त्याने इंद्रिय संयमनाचे प्रयत्न करतो. तर हा दोन्ही मधला फरक आहे. आता तिसरा बघू. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आरुरुक्षोर्मुनेर्योगं कर्म कारणमुच्यते योगारूढस्य तस्सैव शमः कारणमुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अष्टांग योगामधील नवसाधकांसाठी कर्म हे साधन असल्याचे म्हटले जाते आणि पूर्वीच योग साध्य केलेल्या साधकासाठी सर्व भौतिक क्रियांचे शमन हे साधन असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अष्टांग योगाच्या प्रथम टप्प्याला जो सुरुवातीचा टप्पा आहे त्याला आरुरुक्ष किंवा योगारुरुक्ष असं टप्पा म्हटलाय आणि जो पुढचा प्रगत टप्पा आहे त्याला योगारूढ असं म्हटलेलं आहे. तर अष्टांग योग म्हणजेच आपण म्हणतो ना 8 अंगांनी भगवंतांशी जोडून घेणं. तर कुठली 8 अंग आहेत? तर यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान आणि समाधी. इथे बघा ही स्लाइड आहे, ह्याच्यावरून तुम्हाला कळेल. तर ही 8 अंग आहेत. या अष्टांग योगाच्या प्रारंभीची जी अवस्था आहे त्याला आरुरुक्ष म्हटलेलं आहे या अवस्थेला. आता ही जी आरुरुक्ष अवस्था असते तर त्यामध्ये अजून मनुष्याची चित्तशुद्धी झालेली नसते. आपण ज्या वेळेला कृष्णांच्या आनंदासाठी कार्य करतो तेव्हा चित्तशुद्धी होते. त्यामुळे जो प्रारंभिक टप्पा आहे आरुरुक्ष स्तर आहे त्यावेळेला अष्टांग योग सुरू करणाऱ्याला कर्म हे करावंच लागतं. जेव्हा तो आता योगारूढ स्थितीला पोहोचतो तेव्हा कर्म करण्याचं तो थांबवू शकतो. पण प्राथमिक स्तरावरती असताना त्याला कार्य म्हणजे निष्काम कर्मयोग हा करावाच लागतो. विरक्ती किंवा अनासक्तीने केलेलं कर्म संन्यास घेण्यासारखंच आहे. कर्म करून जे कर्माचा फळाचा तो त्याग करतो त्याला संन्यासी म्हटलं जातं. आणि योगी कोण आहे? तर ज्याचं मन आणि इंद्रिय भोगांचं चिंतन करत नाही. म्हणून कृष्ण म्हणतात की दोन्ही एक समानच आहे. आणि त्यासाठी कृष्ण इथे सांगतात की अष्टांग योगाने निष्काम कर्माचा त्याग करू नये. मग अष्टांग योगाने निष्काम कर्म आजीवन केली पाहिजेत का? तर असं नाहीये. ज्या वेळेला तो आता पुढच्या म्हणजे योगारूढ स्थितीपर्यंत पोहोचतो त्यावेळेला त्याने ती त्यागली तरी चालतात. पण सुरुवातीला जेव्हा तो सुरू करतोय तो याची अवस्था अष्टांग योगाची त्याला त्याने केलीच पाहिजे. तर अष्टांग योगी विविध नियमांचं पालन करत असतो. तो यमनियम चं पालन करतो, आसन करतो, ध्यानस्थ होण्याचा सराव करतो. तर या सर्व भौतिक क्रिया मानल्या जातात. तर याद्वारे इंद्रिय संयमित करण्यासाठी एक मनाचं संतुलन तो प्राप्त करत असतो. जेव्हा मनुष्य ध्यान लावण्यामध्ये ध्यान या स्तरापर्यंत तो ध्यान लावण्यामध्ये म्हणूया आपण प्रवीण होतो किंवा तो स्तर तो गाठू शकतो तेव्हा मनाला विचलित करणाऱ्या सर्व क्रिया थांबतात. तर अष्टांग योगामधील यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार या आरुरुक्ष टप्प्यामध्ये येतात. म्हणजे जो पहिला स्तर आहे त्याचा. आणि धारणा ध्यान आणि समाधी या प्रगत स्टेज मधल्या योगारूढ स्थितीमधल्या क्रिया आहेत. तर इथे श्रीला प्रभुपाद परत आपल्याला सांगतात की भक्तियोगी कृष्ण भावना भावित कर्म करूनच हा स्तर गाठू शकतो. हे आपल्याला महत्वाचं समजून घ्यायचंय. आता जसं आपण या भगवद्गीतेच्या वर्गाला येतोय तुम्ही कदाचित 2 महिने जोडलेले असाल. अजून काही काळ जेव्हा जोडून राहाल किंवा आत्ताही तुम्ही अनुभव घेत असाल की आधीपेक्षा तुम्हाला कृष्णांचं स्मरण आता अधिक होऊ लागतं. म्हणजे भक्तीमध्ये आपण प्रगती करतोय हे त्याचं एक लक्षण म्हणूया. एक वेळ होती की आपल्याला कृष्णांचं स्मरण अजिबात येत नसे. आपण पूर्णतः भौतिकच ह्याच्यामध्ये होतो. पण आता आपल्याला कधीतरी आठवतो, कुठला तरी श्लोक आठवतो, कुठला तरी अनुवाद आठवतो किंवा वर्गामध्ये जे ज्ञान घेतो त्याची आपल्याला आठवण होतं. असं दिवसातून अनेकदा होतं. कधी आपल्याला जे समजलं आपण कोणाला तरी आपल्या नातेवाईकांना मित्रमंडळींना सांगण्याचा प्रयत्न करतो. आवडलेला भगवद्गीतेतला कुठला भाग आपल्याला आवडला, त्याचं महत्व काय आहे, प्रसादाचं महत्व सांगतो. म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण कृष्णांची आठवण करू शकतो. तर हे जे स्मरण आधी आपल्याला होत नसे ना ते आता होऊ लागतं. आणि एक वेळ आता अशी पण असेल की आपण आता सदैव 24 तास कृष्णांचं स्मरण करू, जी आता खूप प्रगत अवस्था.
म्हटली जाते. मग अशा वेळेमध्ये जो शुद्ध भक्तच्या स्तरापर्यंत पोचतो, तो आपण म्हटलं ना, कृष्णांच्या शिवाय त्याला इतर काहीच भौतिक इच्छा नसतात. कृष्ण कथाच तो ऐकतो, वाणीने जो बोलतो ते कृष्ण कथाच सांगतो, जप करतो, भगवद्गीता श्रीमद भागवतम हे ऐकून त्याचं पठण करून त्याला आनंद मिळत असतो. भौतिकामध्ये त्याचं मन रमत नाही. तर ही झाली उच्च स्तर, म्हणजे जो स्तर अष्टांग योगी एवढ्या यम नियम आसन प्राणायाम या स्तरातून जाऊन गाठतो, भक्तियोगी अशा प्रकारे गाठू शकतो, भक्तिमय सेवा करत कृष्णांची. आता पुढचा बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. यदा हीनेन्द्रियार्थेषु न कर्मस्वनुषज्यते सर्वसंकल्पसन्न्यासी योगारूढस्य दोच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य सर्व प्रकारच्या भौतिक इच्छांचा त्याग करतो, तसेच इंद्रिय तृत्पथ्य कर्मामध्ये आणि सकाम कर्मामध्येही प्रवृत्त होत नाही, तेव्हा तो योगारूढ असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता योगारूढ अवस्था म्हणजे प्रगत अवस्थेबद्दल सांगितलेलं आहे. धारणा, ध्यान आणि समाधी या प्रगत अवस्था आहेत अष्टांग योगाच्या. तर आरुरुक्ष म्हणजे पहिली अवस्था, यम नियम आसन प्राणायाम यांचा समावेश होतो. आरुरुक्ष हा पाया आहे, त्याच्यावरती तो स्थिर होऊन मग आता पुढे या 3 प्रकारच्या म्हणजे धारणा, ध्यान आणि समाधी या योगारूढ अवस्थेला तो पोचू शकतो. तर एखादा व्यक्तीच्या भौतिक इच्छा पूर्ण झाल्या असतील, म्हणजे त्याच्या मनात आता कुठलीही तृष्णा नसेल, हे पाहिजे ते पाहिजे, तृप्त असेल, शांत असेल, तेव्हाच तो अष्टांग योगाकडे वळू शकतो. तर त्यामुळे कृष्ण जेव्हा मनाबद्दल बोलतात ना, त्यावेळेला आपल्याला समजतंय की मनामध्येच हे सगळ्या अशुद्धता असतात. काम, क्रोध, लोभ या ज्या वासना आहेत ना, या सगळ्या मनामध्ये आहेत. तर जेव्हा आपण त्यांना पोषण देतो, त्या वासनेचं जे बीज आहे ना, ते अंकुरतं मनामध्ये. आणि अष्टांग योगाच्या अभ्यासाने हे बीज वाढू शकत नाही, त्याला संयम केला जातो. मनाचं आणि इंद्रियांचं अष्टांग योगाचा सराव करायचा असेल तर अत्यंत कठोरपणे संयमन करावं लागतं. अशुद्ध अवस्थेमध्ये बुद्धीच्या द्वारे इंद्रिय आणि मनाला संयमित करावं लागतं. म्हणून कृष्ण म्हणतात अर्जुनाला की तुझं मन जे आहे ना, हे तुझं मित्रही असू शकतं किंवा ते तुझं शत्रूही असू शकतं. कशा प्रकारे तू मनाला वापरशील, मनातल्या अशुद्धता दूर करू शकलास तर ते तुझं मित्र आहे. पण जर का मनातल्या अशुद्धतांना तू पोषण दिलंस तर मात्र ते तुझं शत्रू असेल. आता पुढचा श्लोक त्याच्यावरच आहे, आपल्याला अजून अधिक समजेल व्यवस्थित. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत् आत्मैव यात्मनो बन्धुर् आत्मैव रिपुरात्मनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्या मनाद्वारे स्वतःची अधोगती होऊ न देता स्वतःचा उद्धार केला पाहिजे. मन हे बद्दल जीवांचा मित्र तसेच शत्रूही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे मन हे बद्ध जीवाचा मित्र असं आहे, ते टायपिंग एरर आहे, बद्दलच बद्ध जीव असं आहे ते. तर या श्लोकामध्ये आत्मा हा शब्द आहे बघा, उद्धरेत आत्मना आत्मानम न आत्मनात अवसादयेत. आता आत्मा हा जो शब्द आहे ना, मनाला उद्देशून वापरलेला आहे या श्लोकात कृष्णांनी. अष्टांग योगाचा केंद्रबिंदू हा मन आहे आणि म्हणून आत्मा या शब्दाला उद्देशून या श्लोकामध्ये हा शब्द येतो. तर मन बघा एखाद्याला कृष्णांकडे घेऊन जाऊ शकतं किंवा भौतिकाच्या कडेही घेऊन जाऊ शकतं. भौतिक प्रकृतीच्या झगमगाटाकडे मन पटकन आकर्षित होतं. इंद्रिय तृप्तीच्या विषयांकडे मनुष्य खूप पटकन खेचला जाऊ शकतो आणि त्याची अधोगती होते. भौतिकामध्ये गुंतलेलं मन कधीही शांत असू शकत नाही, ते सतत नवीन नवीन भोगाचा विचार असतो अशा मनामध्ये. इच्छा असतात खूप आणि अस्थिर असतं, अशांत असं मन असतं ते. पण जे मन कृष्ण भावनेमध्ये युक्त आहे ते स्थिरावतं. कृष्णांच्या कमल चरणांवरती रमलेलं मन हे कसं अतिशय शांत म्हटलेलं आहे. आणि हे शांत मन असेल तर आध्यात्मिक प्रगती होऊ शकते. आपण तो शब्द बघितला होता बघा, नैष्टिकी शांती म्हणजे काय, अढळ शांती या कृष्ण भावना भावित व्यक्तीला प्राप्त होऊ शकते. तर इथे लक्षात घेऊया, मनच हे बंधनाचं कारण पण असतं किंवा मुक्तीचं पण कारण असतं. इंद्रिय विषयांच्या मध्ये रस घेणारं मन असेल
तर मनुष्याच्या बंधनाला ते कारणीभूत होतं. इंद्रिय विषयांकडे अनासक्त होऊन जे मन आता कृष्णांवरती स्थिरावलं आहे ते मात्र मुक्तीला सहाय्यक असतं. म्हणजे मन कसं आहे, एखाद्या कुलपाच्या चावीसारखं आहे बघा. कुलपाला आपण चावी लावतो, ती एका बाजूला डावीकडे फिरवली तर ते कुलूप उघडतं, उलट्या बाजूला फिरवली तर ते कुलूप बंद होतं. तसंच मन आपल्याला बंधनात अडकवतं किंवा संसाराच्या बंधनातून मुक्त करू शकतं. म्हणजे कृष्ण म्हणतात उद्धरेत आत्मना आत्मानम, म्हणजे स्वतःला वरती उचल या मनापासून. आत्मानम अवसादयेत, म्हणजे मनाला तुला अधोगतीकडे नेण्यापासून थांबव. मनात येणाऱ्या या दूषित विचारामुळे त्या आत्म्याला अयोग्य दिशेने अधोगतीच्या दिशेने घेऊन जातं मना. त्यासाठी या दूषित मनाला प्रथम शुद्ध करावं लागेल आणि मग त्याचा वापर कर, कारण मन हे खूप शक्तिशाली आणि मनाला सांभाळणं सोपं नाहीये. आता बघा गुरु असतात, हा तर गुरु आपण म्हणतो ना आपल्याला या आध्यात्मिक प्रगतीच्या मार्गावरती आपल्याला मार्गदर्शक असतात. तर कोणी म्हटलं की गुरु माझा उद्धार करतील, जसं आता श्रीला प्रभुपाद आहेत, तर त्यांची कृपा सर्वांवरच आहेत. मग सगळेच सगळे साधक असतात, सगळे भक्त असतात जे एकसारखी प्रगती करताना दिसतात का? गुरु कृपा तर सगळ्यांवरच आहे, अगदी प्रत्येकावरतीच असते. पण महत्वाचं काय इथे, आपल्यालाही काही प्रयत्न करत राहायचे असतात. जरी गुरूंची कृपा असली तरी प्रत्येक साधकाला आपले स्वतःचे प्रयत्नही वेगळे करावे लागतात. तर कृष्ण इथे गुरुच्या रूपात अर्जुनाला सांगतायत की तुझ्या मनाला तुला संयमित करावं लागेल. गुरूंनी तर मार्ग दाखवला आपल्याला, जप करा, मंगल आरती करा, इतर भक्तांच्या बरोबर तुम्ही सत्संग ठेवा, नियमितपणा आपल्या साधनेचा पाळा, पुस्तकं वाचा. आता हा उपदेश आपल्याला मानला पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. हे साधना आपल्याला काटेकोरपणे हे पालन केलं पाहिजे. गुरूंच्या कृपेशिवाय आपला उद्धार होणार नाही. तर आपण समजून घेतलं की या मार्गामध्ये प्रगती करण्यासाठी आपल्याला कृष्णांची आणि कृष्णांच्या शुद्ध भक्तांची कृपा लागते. पण व्यक्तीची आपली पण काही कर्तव्य असतात. गुरूंचा आदेश, आज्ञा असतात, ते पालन करणं हे त्या साधकाचं कर्तव्य असतं. तेव्हाच ही प्रगती आपण होऊ शकते. आपली श्रद्धा आहे म्हणूनच आपण त्यांच्या आदेशांचं, उपदेशांचं पालन करतो आणि गुरु सर्वांवर कृपा करतात. पण जो साधक किंवा जो भक्त ती कृपा घेतो त्याप्रमाणे वागतो, त्याचा उद्धार होतो. त्यामुळे सर्व भक्तांची एकसारखी प्रगती होत नाही. काही जण खूप प्रगती करतात, काही जण अडखळतात त्या मार्गामध्ये. आता मागच्या जन्माची काही तयारी असते, पूर्वतयारी असते, हेही ठीक आहे, पण आपला प्रयत्न तर असायलाच हवा. आपली इच्छा तर हवी ना, की नाही तर मग गुरु म्हणतात तसं सर्वांवरती एकसारखीच त्यांनी कृपा केली असती. तर बघा इथे कृष्ण काय म्हणतात अर्जुनाला, की गुरु म्हणून तुझं मी मन संयमित करेन असं म्हटलंय का? तर नाही. आपल्याला प्रयत्न करायला हवेत. कृष्णांनी दिलेला मार्ग अर्जुनाने पाळला पाहिजे. ते बघूनच भगवंतांची कृपा आपल्यावरती होते, जेवढे आपण त्यांच्या आज्ञेचं किंवा उपदेशांचं पालन करतो. त्यामुळे आपले प्रयत्न आणि भगवंतांची कृपा असेल तर प्रगती होते. आता आपण इथे या वर्गाला येतो भगवद्गीतेच्या, हा आपला एक प्रयत्नच आहे. त्यामुळे आपल्या मनाला संयमित करणं ही आपली जबाबदारी आहे, हेच कृष्ण इथे सांगतात. आता विचार करा, आपला खरंच कोणी शत्रू असेल कोणाचा, म्हणजे आपला असं म्हणूया नको, कोणाचा शत्रू असेल जगामध्ये, तर असा व्यक्ती कसा सतर्क असतो बघा. कधी हा शत्रू मला काही नुकसान करेल का, काही माझ्यावरती हल्ला इत्यादी करेल का. पण मग मनाच्या गोष्टी आपण सर्व ऐकतो का? म्हणजे ते मन आपल्याला योग्य सांगेलच असं नाही करायला. मन जर बुद्धीच्या द्वारे नियंत्रण केलं जातं ना, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे असं म्हणतो आपण. तर या बुद्धीला जेव्हा शास्त्राच्या द्वारे पोषण देऊन तिला सबळ बनवलं जातं, तेव्हाच मात्र आपण म्हणजे आपली बुद्धी आपल्याला योग्य प्रकारे किंवा मनाला संयमित करू शकते. पण जेव्हा आपण इंद्रियांची तृप्ती करू लागतो, इच्छा ही मनामध्ये येते आणि सर्व इंद्रिय ती कार्य करायला त्या मनाच्या इच्छेप्रमाणे प्रवृत्त होतात. मग त्या इंद्रिय विषयांचं परत परत विचार करणं म्हणजे चिंतनाचा स्तर जो आहे तोही मनामध्येच होतो. तिथूनच आसक्ती तयार होते आणि या आसक्तीतून काम तयार झाला की त्या कामाला नियंत्रणामध्ये आणणं कठीण. तर आपण हे आसक्तीचं चक्र हे दुसऱ्या अध्यायामध्ये शिकलोय, ज्याच्यामध्ये ते 2 श्लोक होते बघा, ध्यायतो विषयान पुंसा, 62वा आणि 63वा. ते आपल्याला हे चक्र सांगतात की मनातूनच हे सगळं चक्र फिरायला लागतं. आता जसं आपण ह्या वर्गाला येतो किंवा तुम्ही सर्वांनी आता हा लेव्हल 2चा अभ्यासक्रम करायचा ठरवला,
संकल्प कुठे केला? मनाने केला. आणि ते करण्यासाठी आता इंद्रिय कार्यरत झाली. म्हणजेच जेव्हा आपण आपल्या मनाच्या इच्छेमुळे आपल्या इंद्रियांची तृप्ती करू लागतो, तेव्हा आपण शरीरच आहोत हा समज दृढ होतो. आणि जेव्हा मनाच्या इच्छेने इंद्रियांना आपण भगवंतांच्या सेवेमध्ये निमग्न करतो, तेव्हा मी शरीर नसून मी आत्मा आहे हे समजण्याच्या मार्गावर चालू लागतो, ज्याने आत्म्याचा उद्धार होतो. कृष्ण म्हणतात ना इथे, आपल्या मनाला, मनाच्या इच्छेमुळे आपल्या आत्म्याला अधोगतीकडे जाण्यापासून तू वाचव. तर हेच इथे कृष्णांनी आपल्याला जे सांगितलंय ते आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. मनात येणाऱ्या सगळ्या आपल्या इच्छा हा योग्य असतीलच असं नाही. जोपर्यंत मन बुद्धीच्या द्वारे नियंत्रणात आणलं जाणार नाही तोपर्यंत. आणि बुद्धी कशी हवी? सबळ हवी, कृष्ण भावनेशी जोडलेली हवी, तेव्हाच मनाला ती योग्य मार्गदर्शन करू शकते. आता 6वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बन्धुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याने मनाला जिंकले आहे त्यांच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो असे करण्यामध्ये अपयशी झाला आहे त्याच्यासाठी त्याचे तेच मन शत्रू असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आत्म्याची स्वरूप स्थिती काय आहे? तर आत्मा हा कृष्णांचा सेवक आहे. आणि जेव्हा आत्मा कृष्णांचा सेवक आहे, कृष्ण स्वामी आहे, त्यामुळे स्वामींची सेवा करणं हा आत्म्याचा स्वभाव आहे. आता मन मात्र जेव्हा इंद्रिय भोगांच्या विषयांकडे आकर्षित होतं, ते मन इंद्रियांचं गुलाम बनतं आणि सदैव भोगाची इच्छा करत असतं. आणि असं मन हे अशांत म्हटलेलं आहे. अशांत मन हे साधकाच्या प्रगतीमध्ये बाधा बनतं आणि म्हणून त्याला शत्रू म्हटलेलं आहे. मग जे मन कृष्ण भावनेमध्ये संलग्न आहे ते मन कसं आहे? स्थिर आहे. नैष्टिकी शांती त्याने प्राप्त केलेली असते, शांत असतं, इंद्रिय संयमित असतात अशा साधकाची, आणि असा व्यक्ती आध्यात्मिक प्रगती करू शकतो. म्हणजे मन हे त्याला मानवी जीवनाचं ध्येय गाठायला मदत करतंय, म्हणून मित्र म्हटलं आहे. इथे लक्षात घेऊया की कृष्ण भावनेशी जोडून घेणं हा मनाला संयमित करण्याचा सोपा मार्ग आहे. आणि इथे या अध्यायात कृष्ण अर्जुनाला सांगतात की अष्टांग योगाद्वारे पण मनाला संयमित करता येतं, पण हा मार्ग कसा आहे? अवघड मार्ग आहे. आता मनाचं कसं आहे बघा, की ज्या गोष्टी आपण ग्रहण करतो ना त्या सर्वांचा प्रभाव मनावर पडत असतो. आपली 5 इंद्रिय असतात ना, म्हणजे पहिल्यांदा मी तुम्हाला ज्यांचं मन अनियंत्रित असेल त्यांच्याबद्दल सांगते आणि मग ज्यांचं मन शांत आहे त्यांच्याबद्दल समजून घेऊया. जर का बघा मन अनियंत्रित असेल म्हणजे अनेक इच्छा असतील, सतत वेगवेगळ्या इच्छा ज्या व्यक्तीच्या मनामध्ये येतात आणि त्याचं कारण काय असतं? रजोगुणाचा प्रभाव अत्यंत वाढलेला असतो. तर असा व्यक्तीचा बघा आत्मविश्वास कमी असतो, दृढ निश्चय नसतो, त्यात एक कुठली तरी गोष्ट पकडत नाही तो, अनेक हे पण करेल ते पण करेल असं त्याचं वागणूक असते. निराशा, तणाव इत्यादी गोष्टीही त्याच्यामध्ये दिसतात आणि असा व्यक्ती मग स्वतःसाठी आणि इतरांसाठी हानिकारक ठरतो. अनियंत्रित मनाचे परिणाम म्हणूनच व्यसनाधीनता, भांडण, तंटे, हिंसक वृत्ती, बलात्कार, स्त्रीगमन, आत्महत्या अशी म्हणजे एक टोकाची जी असतात ना स्वतःला नुकसान, समाजाचं नुकसान करणारी कृत्यही तो करू शकतो. तर आता ही मनाची संरचना कशी असते? तर आपली जी 5 इंद्रिय आहेत बघा, 5 इंद्रिय म्हणजे डोळे, नाक, जीभ, कान आणि त्वचा. आणि या 5 इंद्रियांचे 5 विषय पण आहेत: शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. यांच्या मागे मन आहे. आता ही जी इंद्रिय आहेत ना ही सतत त्या मनाला माहिती पुरवत असतात. इंद्रिय विविध अशा विषयांची माहिती सतत मनाला देत असतात, त्यामुळे मन दूषित होत असतं. म्हणजे इंद्रियांचे विषय म्हणजे आपण काय आता डोळ्याने काय बघतो, कानाने काय ऐकतो, जिभेने आपण कुठला स्वाद घेतो, ह्या सर्व गोष्टींचा प्रभाव मनावरती पडत असतो. या 5ही इंद्रियांनी शुद्ध गोष्टी ग्रहण केल्या, जसं की आता डोळ्यांनी कृष्णांच्या श्री विग्रहांचं दर्शन केलं, कानाने कृष्ण कथा ऐकली, कृष्ण कीर्तन ऐकलं, जिभेने आपण प्रसादच ग्रहण केला किंवा कृष्णांचं कथा आपण वाणीने बोलली, तर शुद्ध गोष्टीच मनापर्यंत पोहोचतात. आता मनाच्या वरती बुद्धी आहे. बुद्धी ही मनापेक्षा श्रेष्ठ म्हटलेली आहे. सबळ बुद्धीने मनाचं आणि इंद्रियांचं योग्य प्रकारे नियंत्रण केलं जाऊ शकतं. म्हणून बुद्धीला सबळ करण्यासाठी तिला कृष्ण भावनेमध्ये संलग्न करावं लागतं. रोज भगवद्गीता, श्रीमद भागवतम,
भक्तांचा संग ठेवल्याने बुद्धी सबळ होते. आणि आपल्या शरीराचा जो रथ, आपण एक ती स्लाइड बघितली होती बघा, तुम्ही L1 मध्ये बघितली असेल, लेवल 1 ला शरीराच्या रथाची स्लाइड होती. हा आपण शरीराचा रथ आता कृष्णधामाकडे पूर्ण शक्तीने नेऊ शकतो. आपण म्हटलं ना, आत्म्यासाठी शरीर हे माध्यम आहे भगवत धामामध्ये घेऊन जाण्यासाठी आत्म्याला. आणि इंद्रियांना आता विषयांची ओढ नसते आणि त्यामुळे सर्व शक्ती आता एकवटली कुठे आहे, तर रथ आपला कृष्णाकडे नेण्यासाठी. आणि अशा रथातला प्रवासी म्हणजे आत्मा हा खूप क्रियाशील असून आत्मविश्वासाने कृष्ण भावनेमध्ये प्रगती करताना दिसतो. तर आपण म्हटलं होतं ना, शरीर हे माध्यम आहे बघा आत्म्याच्यासाठी. या माध्यमाचा जेव्हा योग्य वापर करतो, आत्म्याला त्याच्या मूळ स्थानी म्हणजे भगवत धामात पोहोचवण्यासाठी करतो, तेव्हा आत्मा संतुष्ट असतो. आणि असा व्यक्ती जो अशा प्रकारे कार्य करतो आहे, कृष्ण भावनेशी जोडून घेतलेला आहे, धामाच्या दिशेने प्रगती करतोय, असा व्यक्ती वेगळा दिसून येतो, कारण त्याचा आत्मा कृष्णांबरोबर जोडला गेलेला आहे. आणि या उलट या शरीराचा म्हणजे माध्यमाचा वापर आपण आत्म्याला भगवत धामाकडे न नेता भौतिकाच्याकडे जेव्हा घेऊन जातो, तेव्हा आत्मा अतिशय दुःखी असतो. असा दुःखी व्यक्ती गोंधळून जाऊन सुख शोधण्याचा प्रयत्न करत असतो आणि नेमका चुकीच्या ठिकाणी इंद्रिय तृप्तीमध्ये सुख शोधतो आणि कर्मबंधनामध्ये अडकत जातो. हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. आता पुढचा बघू. हरे कृष्ण 7वा. हरे कृष्ण. जितात्मनः प्रशान्तस्य परमात्मा समहितः शीतोष्ण सुख दुःखेषु तथा मानापमानयो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या मनुष्याने मन जिंकले आहे त्याला परमात्मा प्राप्त झालेला असतो आणि त्याने शांतीही प्राप्त केलेली असते. त्याच्या दृष्टीने सुख आणि दुःख, शीत आणि उष्ण, मान आणि अपमान हे सर्व काही सारखेच असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता मन जे कृष्ण भावनेशी जोडलेलं आहे की भौतिक भोगामध्ये गुंतलेलं आहे, त्याप्रमाणे आता मनुष्याचं जीवन कसं आहे हे ठरतं. आता जीवनामध्ये सुख शांती असणार आहे की अशांती असणार आहे, अस्थिरता असणार आहे, हे समजू शकतं जेव्हा मन संयमित आहे, कृष्ण भावनेशी जोडलेला आहे, भगवंतांच्या आज्ञेनुसार उपदेशांच्या नुसार हा व्यक्ती चालतोय, तर भगवंतांवरती स्थिर असल्याने त्या मनुष्यावर भौतिक जगातल्या सुख दुःख शीत उष्ण या द्वंद्वाचा परिणाम होत नाही. ही अवस्था ज्या वेळेला अगदी स्थिर होते म्हणजे समाधी अवस्था म्हटलेलं आहे, त्यावेळेला बाहेरच्या जगाचा काहीही परिणाम त्याच्यावर होत नाही, पूर्ण तल्लीन असतो तो भगवंतांवरती. तर समाधी ही अष्टांग योगाची अंतिम पायरी म्हटली जाते. ज्या अष्टांग योगाच्या 8 पायऱ्या आपण म्हटलेल्या आहेत ना, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान आणि समाधी, याच्यामध्ये समाधीमध्ये अविचलित एकाग्रता ही भगवंतांवरती स्थिर असते. बाह्य जगाशी इंद्रिय तृप्तीच्या कुठल्याही विषयाशी त्याचा अजिबात संपर्क नसतो. पूर्ण दृष्टी ही आत वळलेली असते, परमात्म्याच्या सतत संपर्कात असतो आणि भगवंतांच्या आदेशांचं असा व्यक्ती पालन करत असतो. आता 8वा. हरे कृष्ण. सॉरी, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कुटस्थो विजितेंद्रिय युक्त इच्युतते योगी समलोष्टाश्म कांचनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य जेव्हा अर्जित ज्ञान आणि साक्षात्कार योग्य पूर्णपणे तृप्त होतो, तेव्हा तो योगी अर्थात आत्मसाक्षात्कारामध्ये स्थित झालेला असे म्हटले जाते. असा मनुष्य अध्यात्मात स्थित आणि आत्मसंयमी असतो. तो गारेचे खडे, दगड, सोने इत्यादी सर्व काही समदृष्टीने पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा जो 7वा 8वा आणि 9वा श्लोक आहे ना, याबद्दल अष्टांग योगाची जी प्रगत अवस्था आहे, नाही प्राथमिक अवस्था आहे योगारूढ याबद्दल आपल्याला त्याच्यानंतर हे योगारूढ स्थितीबद्दल सांगितले. आधीच्या श्लोकांमध्ये आपण योगारूढ किंवा आरुरुक्ष ही जी स्टेज आहे त्याच्याबद्दल समजून घेतलं होतं. आता इथे योगारूढ स्थितीचं वर्णन करत असताना कृष्णांनी काय म्हटलेलं आहे, विजितेंद्रिय हा म्हटलेला आहे आणि समलोष्ट्र श्म कांचन. आता आणि आधीच्या श्लोकामध्ये बहुतेक जितात्मना, 1 मिनिट मी ती स्लाइड घेते. आहे बघा, इथे म्हटलेलं आहे जितात्मनः प्रशांतस्य परमात्मा समाहितः. आणि आता या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की तो पुढच्या श्लोकामध्ये की विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेंद्रिय, इंद्रियांच्या संबंधित सांगितलंय, ज्याने आता इंद्रियांवरती आता आपला संयम आणलेला आहे.
आता जितात मनः आहे किंवा म्हणजे ज्याने मन जिंकलेलं आहे आपलं, प्रशांतस्य आहे म्हणजे काय, मनाला जिंकल्यामुळे प्रशांत म्हणजे शांती, स्थिर नैष्ठिकी शांती प्राप्त केलेली आहे. परमात्मा समाहिता म्हणजे परमात्म्यावरती ह्याची दृष्टी स्थिर आहे. म्हणजे आता परमात्म्याची अनुभूती त्याला होते आहे. आता जितात मनः म्हणजे मन जिंकलेलं असल्यामुळे मान अपमान, शीत उष्ण अशा प्रकारच्या द्वंद्वातून तो मुक्त असतो. कोणी स्तुती केली, कोणी निंदा केली यामध्ये तो सम राहू शकतो. भगवंतांच्या चरण कमलावर त्याचं मन स्थिर असतं. की शांती त्याने प्राप्त केली असल्यामुळे सोनं असो व माती असो त्याला तो सम मानतो. आता श्रीला प्रभुपादांचं उदाहरण घ्या किंवा इतर कुठल्याही संतांचं तुम्ही उदाहरण घेऊ शकता. ते नेहमी समस्थित असतात. या गोष्टींनी भौतिकामधली जी द्वंद्व असतात ना, सुखामध्ये आनंदी आहे, दुःख आहे म्हणून अत्यंत निराश आहे, असं ते नसतात. भगवंतांच्या बरोबर जोडले असल्याने ते आनंदीच असतात. श्रीला प्रभुपाद बघा, हिप्पींच्या बरोबर अमेरिकेला जाऊन राहिले. कुठल्या सुखसुविधा तिथे त्यांना नव्हत्या. एकदा फ्रीजमध्ये ज्या ठिकाणी ते राहत असत तिथे त्यांनी अन्न, आपण शिजवलेलं अन्न ते फ्रीजमध्ये ठेवायचे. तिथे त्यांनी बघितलं की मांसाहारी पदार्थ ठेवलेले आहेत, पण त्यांनी हे सर्व सहन केलं. तर जेव्हा अनेक भक्त मग पुढे जोडले गेले प्रभुपादांना, प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांना ते कधी गाडीतून नेत असत, पण प्रभुपादांना फरक पडत नसे, गाडी असो वा नसो, ते सम होते. तर हे संतांचं खूप मोठं लक्षण आहे. पक्षपात न करता पापीहून पापी व्यक्तीला पण त्यांनी कृष्ण भावना दिली, हेही आपल्याला समत्वाचं लक्षण दिसतं. सर्वांचे ते संत महात्मे जे असतात ते हितचिंतक असतात, कोणाचाही द्वेष करत नाहीत, सुहृद असतात. पुण्यवान असेल, पापी आत्मा असेल, सर्वांना भगवंतांच्या बद्दल सांगतात, समदृष्टीने बघतात. श्रीला प्रभुपाद यांनीही कुठे पक्षपात केला नाही. अत्याधिक पाप केलेल्या हिप्पींना पण त्यांनी हरिनामाचा मंत्र सांगितला. तर ही सर्व जी स्थिती आहे ना, ती प्रगत योगाची लक्षणं आहेत, योगारूढ स्थितीची लक्षणं आहेत, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आता आपल्या भोवती जी समोर लोक असतात बघा, ती वेगवेगळ्या टाईपची असतात. काही असतात की ते आपले हितचिंतक म्हणतो आपण त्यांना, मित्र असतात आपले, आपल्याला मदत पण करतात. पण कधी काही जण आपले शत्रू असतात, द्वेष करणारे असतात. सगळेच काही सारखे नसतात की मित्रच असतील. पण जो आता ह्या सगळ्यांकडे समबुद्धीने बघतो त्याला प्रगत मानलेला आहे. मित्र आहे म्हणून, हितचिंतक आहे म्हणून तो जवळचा, शत्रू आहे, द्वेषी आहे म्हणून तो नावडता, अशी दृष्टी नाही. सर्वांकडे समदृष्टी ठेवणारा म्हणजे प्रगत अवस्था आहे. मग तो योगारूढ पातळीवरती स्थित आहे, हे आपल्याला समजलं पाहिजे. आता पुढचा श्लोक बघू आपण, 10वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थ द्वेष बंधुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य जेव्हा प्रामाणिक, हितचिंतक, सहृदय, तटस्थ, मध्यस्थ, द्वेषी, मित्र आणि शत्रू, पुण्यवान आणि पापी या सर्वांकडे समबुद्धीने पाहतो, तेव्हा तो अधिक प्रगत किंवा विशेष मानला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अष्टांग योगाच्या 8 पायऱ्यांच्या पैकी पहिली पायरी जी आहे ना, त्याला यम म्हटलेलं आहे. बघा इथे सगळ्या पायऱ्या दिलेल्या आहेत. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. तर ही जी पहिली पायरी आहे ना, त्याला यम म्हटलेलं आहे. आता लक्षात घ्या की हा जो अष्टांग योग असतो, हे 8 पायऱ्या ज्या आहेत त्या सर्व पूर्ण केल्या त्यावेळेला हा योग पूर्ण झाला असं म्हणायचं. कुठल्याही एक पायरी जरी अपूर्ण असेल तर तो अप्रगत राहिला किंवा अपूर्ण योग झाला. क्रमशः टप्प्याटप्प्याने एक एक पायरी चढत समाधीच्या स्तरापर्यंत त्या साधकाला प्रगती करावी लागते. आणि गुरूंच्या मार्गदर्शनाखाली केली जाणारी ही अष्टांग योगाची विधी आहे, हेही आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. तर या ज्या सगळ्या म्हणजे या अष्टांग योगाच्या ज्या क्रिया आहेत ना, तो एक म्हणजे योगारूढ स्थितीपर्यंत, धारणा, ध्यान, समाधी या स्थितीपर्यंत जाण्यासाठी ना एक रचना तयार करतात. एक काय म्हणतात, तो प्लॅटफॉर्म तयार करतात, पाया म्हणतो ना आपण त्याला, तसं. तर आता हे यम नियम काय आहेत हे आपण थोडक्यामध्ये समजून घेऊया. 8ही अंग ही एकत्रित होऊन योगाभ्यासाची पूर्ण रचना म्हटली जाते. आणि त्याच्यातला पहिला हा जो आहे तो यम आहे. तर यम मध्ये काही बाह्य नियम आपल्याला पाळायला सांगितलेले आहेत, म्हणजे जो अष्टांग योगी असतो त्याच्यासाठी.
अहिंसा. तर अहिंसा म्हणजे आपण म्हटलं की कुठल्याही परजीवाला क्लेश न देणं, त्रास न देणं, हिंसा न करणं त्याची. आणि कशी काया वाचा मनसा अहिंसा राहिली पाहिजे. म्हणजे शरीराने कोणाची हत्या नाही केली पाहिजे, वाणीनेही कोणाला दुखावलं नाही पाहिजे, तसंच मनाने पण असं कुठलं कार्य करू नये, विचार पण आणू नये. आता सत्य. सत्य म्हणजे खरं बोलणं. खरेपणाने साधकाने सत्यतापूर्वक जगलं पाहिजे असं म्हटलंय. अस्तेय. अस्तेय म्हणजे काय? चोरी न करणं, दुसऱ्याच्या कार्याचं श्रेय आपण घ्यायचं नाही. जे आपल्या मालकीचं आहे तेच आपण वापरावं. दुसऱ्याच्या गोष्टींकडे आपण म्हणजे बघू पण नाही, नजरही टाकू नये, तशी त्याला म्हटलेलं आहे अस्तेय. ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्य हे साधकाच्यासाठी खूप महत्वाचं आहे. आत्मसंयम महत्वाचा आहे त्यासाठी. धैर्य पाहिजे, संयमित इच्छाशक्ती पाहिजे. तर काया वाचा मनसा जो साधक आहे त्या व्यक्तीला ब्रह्मचारीने म्हणजे स्त्रीशी संपर्क टाळला पाहिजे हे सांगितलेलं आहे. मग अपरिग्रह. अपरिग्रह म्हणजे काय? लोभ ठेवायचा नाही, गरजेपेक्षा अधिक गोष्टींचा संग्रह करायचा नाही, साधं आयुष्य साधकाने जगायला पाहिजे. हे आपल्याला यम सांगितलेत. आता नियम पुढचा जो आहे तो नियम. आता नियमांमध्ये शौच आहे. शौच म्हणजे आता बघा बाह्य यम झाले, त्याच्यामध्ये आपण शरीर कसं स्नान आहे किंवा स्नान इत्यादी करतो, स्वच्छ कपडे घालतो. तर आंतरिक शौच कसं ठेवायचं? तर आंतरिक शुद्धता कशी ठेवायची? तर शरीर, मन आणि वाणी तिघांनी हे शौच पाळलं पाहिजे. हरिनामाचा जप केला पाहिजे त्यासाठी. तर संतोष. संतोष म्हणजे साधकाला समाधान वाटलं पाहिजे. त्यासाठी साधकाने समाधानी राहायचं तर लोभ कमी ठेवला पाहिजे. त्याने त्याच्या गरजा कमी होतात. सतत काहीतरी पाहिजे असं त्याला वाटत नाही. ज्या गोष्टी मिळाल्या आहेत त्याबद्दल त्याला कृतज्ञता असते. तर त्यासाठी पतीने आपल्या पत्नी बरोबर संतुष्ट राहायला पाहिजे. घरामध्ये जे काही जेवण जेवतो त्यात समाधान असायला पाहिजे. कर्ज इत्यादी घेऊ नये. जे धन कमावतो त्यात समाधान मानलं पाहिजे. पण स्वाध्याय, दान आणि तप यामध्ये मात्र जेवढं आपण अधिक करू शकतो ते करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता तपस किंवा साधना म्हणजे साधकाला स्वयंशिस्त पाहिजे. ती साधना गुरूंनी सांगितलेली आहे ती त्याने केली पाहिजे. साधनेने तो नियंत्रण ठेवू शकतो या गोष्टींवरती, सगळ्या अशुद्धतांवरती. स्वाध्याय हवा साधकाचा, स्वतःच्या स्वतः अभ्यास करणे, ज्याने आपल्यात तो ज्ञान घेऊन सुधारणा घडवून आणू शकतो. शास्त्रांचं अध्ययन हे गुरूंच्या मार्गदर्शनाखाली त्याने हा स्वाध्याय केला पाहिजे. आणि ईश्वर प्रणिधान. ईश्वर प्रणिधान म्हणजे एकनिष्ठता हवी भगवंतांच्या प्रती. ज्या दिव्यत्वाला प्राप्त करायचं आहे, ज्यांच्यासाठी हे आपण करतो आहे, त्यांच्या प्रती ईश्वर प्रणिधान हवं. एक पूर्ण एकाग्रता हवी. आता ज्या वेळेला हे सर्व गोष्टी म्हणजे यम आणि नियम पूर्ण काटेकोरपणे पाळले जातील, तेव्हा अष्टांग योगाच्या 2 पायऱ्या त्या साधकाने पूर्ण केल्या असं म्हणता येईल. मग तिसरी पायरी सांगितली आहे आसन. आता शरीर लवचिक किंवा तंदुरुस्त ठेवण्यासाठी मदत करणारी ही शारीरिक स्थिती आहे. स्थिरम सुखम आसनम असं म्हणतात. तर अशी शारीरिक स्थिती ज्यामध्ये शांत काळ तो साधक काही काळ न हलता बसू शकतो. आणि ही स्थिती जर का आरामदायक नसेल, कुठे दुखत असेल त्या स्थितीमध्ये किंवा त्याचं लक्ष विचलित होत असेल तर ती स्थिती अयोग्य आहे. पद्मासन इत्यादी मध्ये साधना केली जाते. प्रत्येकाच्या शरीराप्रमाणे ही स्थिती असेल, पण या स्थितीमध्ये काही काळ न हलता ध्यान करण्यासाठी बसता येणं हे आवश्यक आहे. मग चौथी पायरी सांगितली आहे प्राणायाम. तर ही श्वास नियंत्रण करण्याची प्रक्रिया आहे. प्राण म्हणजे श्वास आणि आयाम म्हणजे संयम, श्वसनाचा अभ्यास या क्रियेमध्ये केला जातो. पुढची पाचवी पायरी आहे प्रत्याहाराची, ज्याच्यामध्ये इंद्रिय तृप्तीच्या विषयाला पूर्णपणे दूर करणे हा प्रत्याहार झाला. विकासामध्ये म्हणजे आध्यात्मिक विकासामध्ये ज्या गोष्टी अडथळा आणतात त्या सगळ्यांना दूर करणं, त्यांच्यापासून दूर राहणं. साधकाच्या मनाची प्रतिकार शक्ती त्या प्रत्याहारामुळे बळकट होते. आता इथपर्यंत जो प्रत्याहार आहे ना, ही आरुरुक्ष म्हणजे प्राथमिक अवस्था झाली, पहिली अवस्था बिगिनर स्टेज. आणि धारणापासून आता योगारूढ स्थिती झाली आहे. धारणेमध्ये त्या साधकाची अविचलित एकाग्रता असते, त्यासाठी तो खूप सराव करतो. इथे अविचलित एकाग्रता भगवंतांवरती केंद्रित हवी असं सांगितलंय. कुठल्या बिंदूवरती, ज्योतीवरती, प्रकाशावरती नाही, भगवंतांवरती केंद्रित हवी. त्यानंतर पुढची पायरी ही ध्यान. ध्यान म्हणजे ज्याला आपण मेडिटेशन म्हणतो ती. आता धारणा ही स्थिती कशी आहे? थोड्या वेळासाठी असते. म्हणजे एकाग्रतेचा हा काळ वाढतो ना,
त्यावेळेला ध्यान या स्थितीपर्यंत तो पोचतो. आणि म्हणजे ही कशी आहे की एकाग्रता धारणा या स्थितीला त्याची फार काळ टिकू शकत नाही. जेव्हा तो अधिक सराव करतो तर त्यावेळेला ध्यानाची स्थिती तो गाठू शकतो, ज्या ठिकाणी ही एकाग्रता खूप वेळासाठी टिकून राहते. ध्यान म्हणजे या ध्यानाच्या स्थितीला तो पोचला की इतर कुठल्याही गोष्टींवरती तो लक्ष केंद्रित करत नाही, केवळ भगवंतांवरती त्याचं लक्ष केंद्रित होतं. आणि समाधी हा योगाभ्यासातला अंतिम टप्पा आहे, अंतिम टप्पा म्हणतो आपण त्याला. पूर्णपणे भगवंतांच्या बरोबर अशा वेळेला तो साधक जोडलेला असतो, परमात्म्याच्या बरोबर सतत संपर्कात असतो आणि भगवंतांच्या बरोबर आणि आपल्या हृदयाच्या स्थित परमात्म्याच्या बरोबर जोडून घेतल्याने आता ही जी अवस्था आहे ती अत्यंत प्रगत अवस्था म्हटली जाते. आता हा अभ्यास जो आहे अष्टांग योगाचा विधी हा पूर्ण गुरूंच्या खाली केला जातो आणि क्रमशः प्राप्त होणारा या स्तर आहे. अभ्यास करण्यासाठी एकांत स्थान हवं, इंद्रिय मनावरती या साधकाचा पूर्ण ताबा हवा, शरीरापासून अलिप्तता हवी, देहात्मबुद्धीमध्ये म्हणजे इंद्रिय तृप्तीमध्ये विचार असलेला व्यक्ती ह्या गोष्टी अष्टांग योगाचं पालन करण्याचा विचारही करू शकत नाही, हे आपल्याला इथे समजतं. आता आपण परत त्या श्लोकाकडे येऊया, त्यामुळे तिथे आपल्याला जास्त समजेल. एक मिनिट. हा, तर इथे बघा म्हटलेलं आहे या 10व्या ह्याच्यामध्ये. तर हे अष्टांग योगाच्या आपल्याला पायऱ्या आपण समजून घेतलेल्या आहेत. तर प्रभुपाद सांगतात आपल्याला की जोपर्यंत व्यक्ती कृष्ण भावना भावित असतो तोही हे सगळ्या करू शकतो. या अष्टांग योगाच्या पायऱ्या साध्य करून जी समाधीची स्थिती गाठायची आहे ना, तर हे कार्य पूर्णपणे जो कृष्ण भावना भावित असतो ना तोही मनुष्य उत्तम रीतीने करू शकतो. कारण सर्व काही कृष्णांचेच आहे, सगळं कृष्णांपासूनच आलेलं आहे. या स्तरा म्हणजे या विचारापर्यंत तो पक्का असतो आणि वैयक्तिक स्वामित्वाच्या भावनेतून तो मुक्त असल्याने स्वतःच्या स्वार्थासाठी कुठली गोष्ट करण्याची त्याची लालसा नसते. सतत अध्यात्मामध्ये स्थित असल्याने भौतिक गोष्टींपासून तो अलिप्त असतो आणि कृष्ण भावना रहित मात्र असलेल्या लोकांपासून तो दूर राहतो. म्हणजे जे भौतिक विचारसरणीचे लोक आहेत अशांचा संपर्क तो टाळतो. त्यामुळे कृष्ण भावना भावित मनुष्य पण परिपूर्णच योगी असतो. जसा अष्टांग योगी आता स्तर वरचा गाठतो समाधीच्या स्तरापर्यंत, तो स्तर आता भक्ती योगी असतो ना तोही गाठू शकतो. बघा आता व्यक्ती ज्या वेळेला ना परिवाराच्या सोबत राहतो, बऱ्याच गोष्टींचा त्यांना संग्रह करतो. तो काही या गोष्टी लागतील म्हणून गरजेपेक्षा अधिक गोष्टींचा संचय त्याने केलेला असतो. पण जो अष्टांग योगी असतो ना असा संग्रह करीत नाही. अगदी कमीत कमी गरजा ठेवून तेवढ्या पुरत्याच वस्तू तो आपल्या बरोबर बाळगतो. म्हणजे खाण्याच्या वस्तू असतील किंवा आहार, झोप, कर्मणूक या सगळ्यांमध्ये अष्टांग योगीला आपला संयम ठेवावा लागतो. आता कर्मणूक म्हणून तो कुठे नाटक, सिनेमा इत्यादी बघायला जात नाही, तो फार तर चालायला जाईल. तेही संयमित असायला पाहिजे. शरीर तंदुरुस्त राहील एवढाच तो व्यायाम करतो. झोपेचंही तसंच असतं, आहाराबद्दलही तेवढं तसंच सांगितलेलं आहे. शरीर आणि आत्मा एकत्र राहील एवढाच आहार तो घेतो. तर हे आपण भक्ती योग ज्या वेळेला शिकलो होतो 2ऱ्या अध्यायामध्ये, त्यामध्ये कृष्णांनी आपल्याला स्थिताधीर मुनींची लक्षणं सांगितली होती, स्थितप्रज्ञाची लक्षणं. त्यावेळेलाही कृष्ण म्हणाले होते की हा स्थिताधीर मुनी कसा आहे, आपली इंद्रिय पूर्णपणे वशमध्ये करून त्यांचं संयमन करतो आणि आपली भावना माझ्यामध्ये म्हणजे कृष्णांमध्ये दृढ करतो. इंद्रिय तृप्तीचा सर्व इच्छांचा त्याग त्याने केलेला असतो. राग, द्वेष, क्रोध, भय यापासून तो मुक्त असतो, कारण तो कृष्ण भावनेशी दृढतेने जोडलेला असतो. म्हणूनच म्हटलंय की कृष्ण भावना भावित योगी पण परिपूर्ण हा योगीच असतो. आता पुढचा बघू आपण. हरे कृष्ण. वाचा माता. हरे कृष्ण. योगी युञ्जीत सततम् आत्मनं रहसि स्थित एकाकीयत चित्तात्मा निराशीर परिग्रह. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगी पुरुषाने सदैव आपले शरीर, मन आणि आत्मा भगवंताच्या ठायी युक्त केला पाहिजे. त्याने एकांत स्थळी एकटे राहून काळजीपूर्वक मनाला सतत संयमित केले पाहिजे. त्याने आकांक्षा आणि संग्रहाच्या किंवा स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त असले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे मी तुम्हाला आधीच्या श्लोकात पण समजावून सांगितलंच की जो भौतिकवादी असतो त्याच्यापेक्षा
अष्टांग योगी हा किती वेगळा असतो. तो संग्रह इत्यादी करत नाही. अगदी कमीत कमी गरजा हे करूनच तो जगत असतो. आणि जेवढा आता अष्टांग योगी एवढा अभ्यास करून कठोरपणे यम नियम इत्यादीचा पालन करून ज्या स्तरापर्यंत पोचतो, तर एखादा भक्ती योगी पण केवळ कृष्णांची भक्ती करत ते स्थान गाठू शकतो. तर जेव्हा मनुष्य कोणत्याही गोष्टीवरती आसक्त नसून श्रीकृष्णांच्या संबंधित सर्व गोष्टींचा स्वीकार करतो ना, तेव्हा तो स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त असतो. आणि या उलट प्रत्येक वस्तूचा संबंध श्रीकृष्णांशी असल्याचे न जाणता जो सर्व वस्तूंचा त्याग करतो, त्याचं वैराग्य अपूर्ण म्हटलं गेलेलं आहे. तर जी पण वस्तू आहे कृष्णांपासूनच आलेली आहे आणि त्या गोष्टीचा वापर कृष्णांच्या सेवेमध्ये व्हायला पाहिजे, हे भक्तियोगी जाणतो आणि त्यामुळे तो कर्मबंधनातून मुक्त होतो. त्याचं मन शांत होतं आणि अष्टांग योगी पण ज्या एवढ्या खडतर तपस्या करून जी स्थिती गाठतो, तर भक्तियोगी तो सहजपणे गाठू शकतो. 14वा हा एक बघून मग आपण थांबूया आज पाहिजे तर. माताजी आपलं आधीचा राहिला का? 11वा 12वा. हो काहीतरी स्लाइड चुकली वाटतं. हो हा वालाच आहे. मग 11 गेला नाहीये का ह्याच्यामध्ये? आता 10 झाला. आहे हा 11वा 12वा बरोबर. हरे कृष्ण. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नत्युश्चित्रं नत्युश्चित्रं एक मिनिट नत्युश्चित्र अत्युच्चितं नातिनीचं हा माताजी बोला हम्म. प्लीज. मला थोडा कन्फ्युज होतो. नात्युच्छ्रितं नातिनीचं शैलाजिनकुशोत्तरं तत्रैकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रिय उपविश्यासने युञ्जज्ञाद्योगमात्मविशुद्धये. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगाभ्यासासाठी मनुष्याने एकाच स्थळी जाऊन भूमीवर कुशावर अंथरावे आणि ते मृगचर्म व मृदू वस्त्राने आच्छादित करावे. आसन उंचावर किंवा अत्यंत खालीही असू नये, तसेच ते पवित्र स्थळे असावेत. त्यानंतर योगी पुरुषाने आसनावर दृढतापूर्वक बसावे आणि मन, इंद्रिये, क्रिया यांचे संयमान करून आणि मनाला एकाग्र करून हृदय शुद्ध करण्यासाठी योगाभ्यास करावा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता हे जे चित्र आहे ना, त्याच्याकडे बघून आपल्याला बघा बऱ्याच गोष्टी समजतात की अष्टांग योगी कशा प्रकारची तपस्या करत असेल, कशी साधना करत असेल. तर इथे सांगितलंय की साधकाने कुशा गवतापासून तयार असलेल्या आसनावर बसलं पाहिजे. कुशासनवरती मृगचर्म आच्छादित केलं पाहिजे. मृगचर्माचं काय महत्व आहे, तर कीटक, मुंग्या, किडे इत्यादी मृगचर्माच्या जवळ येत नाहीत. आणि अशा प्रकारे साधक आता एका आसनावरती तिथे बसू शकतो अविचलित स्थितीमध्ये. पद्मासनात बसल्याने पाठीचा कणा ताठ राहतो. डोकं, मान सर्व एका रेषेत राहतील असं त्याला काळजी घ्यावी लागते. डोळे कसे अर्धोन्मिलित ठेवून तो बसतो. पूर्ण बंद केले तर झोप लागते, पूर्ण उघडे ठेवले तर डोळ्यांमुळे लक्ष आजूबाजूला जाऊ लागतं. तर त्यासाठी अर्धोन्मिलित तो ठेवतो. आता पूर्वी असे योगीजन बघा पवित्र स्थळी प्रयाग, मथुरा, वृंदावन इत्यादी ठिकाणी एखाद्या नदीच्या किनारी एकांत स्थळ बघून योगाभ्यास करत होते. त्यासाठी खूप धैर्य असावं लागतं, आत्मसंयम असावा लागतो. आणि म्हणजे काय म्हणजे सोपं नाहीये. तर हे लक्षात ठेवलं पाहिजे आपल्याला. आता बघितलं तर अशी स्थान पण एकांत स्थान पण आपल्याला मिळणार पण नाही कुठे की जिथे जाऊन असा अभ्यास करू शकतो आपण. ज्यावेळी अशा प्रकारे योगी सतत कृष्णाचं स्मरण करतो, तर योगाच्या ज्या पुढच्या पायऱ्या आहेत धारणा, ध्यान, समाधी तिथपर्यंत जाऊ शकतो. तर जेव्हा मन आता कृष्णांवरती केंद्रित त्याचं झालेलं आहे, ते वर्तमानात स्थित असतं. मन अस्थिर असेल तर ते कधी भूतकाळात कधी भविष्य काळात असं भरकटत राहतं. म्हणून मग प्राणायामचा अभ्यास करतो तो. अभ्यास करत असताना श्वास उच्छ्वास झाला पाहिजे आणि उच्छ्वास श्वास झाला पाहिजे असं वर्णन इथे केलेलं आहे. पण आता ती स्थिती काय आहे हे आपण समजू शकत नाही, कारण आपण त्याचा अनुभव घेतलेला नाहीये. पण त्यावेळेला मनात येणारे विचार त्याचे पूर्ण थांबले पाहिजे. ही अशी अवस्था असते की व्यक्ती त्यावेळेला जागरूक असतो पण तरीही जगापासून अलिप्त असतो. आणि ही स्थिती गाठण्यासाठी प्रत्याहार त्याच्यासाठी खूप महत्वाचा आहे. मनाचा आहार कोणता हे कसं ठरतं, तर आपण इंद्रियांनी काय करतो यावरून तो ठरतो. आपण डोळ्यांनी काय बघतो, कानाने काय ऐकतो, जिभेने कसला स्वाद घेतो, या सगळ्यामुळे मन विचलित होऊ शकतो. म्हणून प्रत्याहाराचं महत्व सांगितलेलं आहे. आता खरं तर योगीसाठी एक वेळेचा
वेळचा आहार आहे असं म्हणतात ना, की जो 3 वेळा आहार घेतो त्याला रोगी म्हटलेलं आहे, 2 वेळा आहार घेणारा भोगी आणि एकदाच आहार घेणारा तो योगी. तर तसंच या योग्याने पूर्ण पोट भरेल असंही खाऊ नये असं म्हणतात. त्याने राहायला पाहिजे, 1/4 भाग त्याने पाण्यासाठी आणि उरलेली जागा मोकळी वायूसाठी सोडावी. तर अशा प्रकारे आहार घेतला तर त्याची साधना योग्य प्रकारे तो करू शकतो. पण यात त्याने बदल केला, खाल्लं अधिक किंवा पाणी जास्त पिलं तर मात्र त्याला लक्ष लागत नाही. तर प्रत्याहारामध्ये वाणीचा प्रयोग पण किती प्रमाणात आहे याचेही नियम सांगितलेले आहेत. पाहिजे तेवढंच बोलावं, वाणीचा संयमित उपयोग करावा आणि हे सर्व पाळल्याने आता तो पुढे धारणाच्या स्थितीपर्यंत पोहोचू शकतो. आता त्या ठिकाणी मन जराही विचलित न होता पूर्णपणे कृष्णांच्या चरणांशी केंद्रित असतं आणि अशा प्रकारे पूर्णपणे तो आता अधिक काळासाठी जेव्हा म्हणजे 2 तास 4 तास हा सराव त्याला होतो एकाग्रतेचा, तेव्हा तो ध्यान ही स्थिती गाठतो. तर जसं आपण म्हणतो ना की एखादी पणती आहे बघा, ती आपण वाऱ्याच्या ठिकाणी ठेवली तर तिची ज्योत अशी स्थिर राहत नाही, सतत हलत राहते. पण जिथे वारा नाही अशा ठिकाणी आपण पणती ठेवली असेल की ज्योत कशी स्थिर राहून तेवत राहते. तसं हे ध्यान आहे. तासनतास हा योगी कृष्णांवरती लक्ष केंद्रित ठेवून ध्यानस्थ राहू शकतो. आणि त्याच्या पुढची पायरी म्हणजे समाधी म्हटलीये, जिथे ही परिपूर्णता असते योगाची. तर समाधी ही अंतिम स्थिती आहे. ज्या स्थितीला जेव्हा योगी पोचतो त्यावेळेला अष्टांग योग पूर्ण झाला असं म्हणता येतं. हा, तर ही खूप म्हणजे काय प्रगत अवस्था अशी ती आहे अष्टांग योगाची, जी गुरूंच्या मार्गदर्शनाखाली केली जाते. आणि आपण म्हटलं एकांत स्थान हवं असतं आणि जे आता इथे आपण वाचल्या बऱ्याच गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टींचं त्याला पालन करावं लागतं. आणि मुख्य म्हणजे कसं आहे, या स्थितीला येण्यासाठी यम नियम हे अत्यंत काटेकोरपणे त्यांचं पालन करावं लागतं. तर आता इथे थांबूया आपण आणि काही तुम्हाला आता शंका असतील तर त्या मी घेते.